नमस्कार. प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे उन्हाळा स्पेशल रेसिपी कैरीचं रायतं. आपण रेसिपीला सुरुवात करूया. ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. तसेच तिथे असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे. ते ऑलवर सेट करायचे आहे. त्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळते. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ड्राय करून घेतलेले आहेत. आता ह्याची सालं काढून घ्यायची आहेत, देठावरचा भाग काढून घ्यायचा आहे. कैरी तासून झालेली आहे. आता आपण याचे पातळ काप काढायचे आहेत. बारीक फोडी कापून घेतल्या तरी चालतील. अशा प्रकारे आपण दुसऱ्या कैरीचे पण असे काप करून घेणार आहोत. अशा प्रकारे ह्या कैऱ्या आपण पातळ काप काढून घेतलेले आहेत. त्यानंतर 100 ग्रॅम गूळ बारीक किसून घेतलेले आहे. लाल तिखट आहे 1 चमचा, अर्धा चमचा मीठ चवीनुसार घालायचं आपल्याला. थोडासा हिंग घातलाय, पाव चमचा हळद, अर्धा चमचा राई. दोन चमचे तेल घेतलेले आहे. त्यात राई टाकायची आहे. हिंग टाकायचं आहे. हळद, लाल तिखट,
छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व फोडींना मसाला लागला पाहिजे. आता आपण यात मीठ टाकूया चवीनुसार. झाकण ठेवूया. 1-2 मिनिट फक्त झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. कैरी थोडी नरम झालेली आहे. आता आपण यात गूळ टाकूया. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ वितळेपर्यंत आता आपण हे शिजवून घेऊया. छानपैकी कैरीचं रायतं तयार झालेलं आहे. मस्तपैकी झटपट होणारी, अगदी 2 मिनिटात होणारी रेसिपी आहे ही. मस्त छान रेसिपी बनलेल्या आहेत. नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.